पहलवान नितीन कुमार नॅशनल चॅम्पियन आहे. त्यानंतर साकारा दिल्ली कल्ला वस्ताद म्हणतात त्याला. अशी नंबर 1 ची कुस्ती आजच्या मैदानात होणार आहे. 2 नंबरची कुस्ती होणार आहे आजच्या आखाड्यामध्ये. 2 नंबरच्या कुस्तीमध्ये माऊली जमदाडे मान भारत केसरी खंडाळी सलीम कोल्हापूर आणि पैलवान नवजीत सिंग नॅशनल चॅम्पियन आहे खन्नाकारा पंजाब. आजच्या कुस्ती मैदानात 3 नंबरला कुस्ती होणार आहे. चालू चौक महाराष्ट्र केसरी. एक तुफानी कुस्त्या करून महाराष्ट्र केसरीला गवासणी घालणारा पैलवान शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी 2020 चा आणि विनय कुमार चौधरी नॅशनल चॅम्पियन आहे. बहादूर आभारी सिकंदर शेख. ज्या सिकंदर शेख ना 3 दिवस कुस्त्या करून जालन्याला पहिला आला आणि 17, 18, 19 मी ठाण्याला होतो तिथे उपविजेता ठरला. असा सिकंदर शेख नॅशनल गोल्ड मेडल सेना दलाचा पैलवान आणि रोहित कुमार नॅशनल चॅम्पियन भानुगडा कडा दिल्ली यांच्यामध्ये 1,10,000 रुपये नामाची कुस्ती होणार आहे. अशा किती कुस्त्या हिंदुस्थानी